नमस्कार नमस्कार. काय म्हणताय सर, काय नाव आपलं? काय मी निलेश शंकर हागणे. बरं, काय त्रास होता सर आपल्याला? मला कंबरेचा त्रास होता आणि मला असं इनबॅलन्स झाल्यासारखं वाटत होतं मला. बरोबर बरोबर. हां हां. तिरपटपणा वाटत होता. तिरपटपणा. राईट राईट राईट. आणि मध्ये ते लक्षात आलं की माझं काहीतरी असं बरं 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 बरं. आता कसा त्रास आहे सर तुमचा? आता एकदम असं एकदम रिलॅक्स झालं मी. बरोबर बरोबर. आणि कॉन्फिडन्स आला माझ्यामध्ये. बरोबर बरोबर. त्रासाची सुरुवात कधी झाली सर तुमच्या? त्रासाची सुरुवात म्हणजे मी आता अपडाऊन करतो, मी शिक्षक आहे. बरोबर. आणि जाण्यात म्हटलं की 30 किलोमीटर आला तर 30 किलोमीटर यावं लागते. आणि तुम्हाला रस्ते माहिती आहे कशात. बरोबर. तर आता हे प्रॉब्लेम येतात. मला एक दिवस गाडी चालवल्यावर मला झटका पडला होता. मला जाणवलं की बाबा माझं काहीतरी चुकलं. आणि मग मी तुमच्याकडे आलो, तुम्हाला सांगितलं. बरोबर. आणि 7 दिवस सकाळ संध्याकाळ तुमच्याकडे मी हा कार्यक्रम केला. बरोबर. आणि आज मला स्वतः जाणवत आहे, कॉन्फिडन्स येतं की माझी जी शरीरात नाही मी जागेवर आलो. एकदम जागेवर आलो मी. हा. आता हे सगळं तुम्ही आले म्हणून कन्सिस्टंटली झालं. बिलकुल. याच्या आधी पण तुम्हाला त्रास झाला होता तेव्हा पण तुम्ही माझ्याकडे आले होते. 2017ला मला म्हणजे त्रास झाला असा. बरोबर. त्यावेळेस तुम्हाला नस दबली होती. बरोबर. मी थकलो होतो त्यावेळेस. हो ना. म्हणजे 3 महिने अक्षरशः झोपून होतो. इकडे लेप लाव तिकडे लेप लाव. आणि मला असंच एक माझे मित्र आहे अमोल गोडचर म्हणून. गोडचर सरांनी तुमचं मला सजेशन दिलं. हो राईट. आणि ज्या दिवशी पहिल्या वेळेस मी इथं आलो होतो मला इथं बसता पण येत नव्हतं. हो ना. राईट. एकदम असं मला रडू येत होतं. बरोबर. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे सकाळ संध्याकाळ 4 दिवस केले मी, 5व्या दिवशी मी गाडी चालवतो ज्युपिटर. राईट राईट राईट. आणि तो अनुभव म्हणजे 2017 पासून यावेळेस हा मला त्रास चालला होता. मी पुण्यात डॉक्टरकडे गेलो, तुमच्याकडे आलो, तुम्हाला भेटलो. आणि डॉक्टर म्हणून माझं काहीतरी मला इनबॅलन्स वाटतं, काहीतरी हुकलं. बरोबर. आणि तुम्ही ते पाहिल्यानंतर सांगितलं सर सकाळ संध्याकाळ 7 दिवसाच्या बरोबर तुम्हाला मी जागेवर होतो. आणि खरोखर तुम्ही जागेवर होता. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि असेच मी तुम्हाला 2 पेशंट पाठवते. सर दोन्ही भरपूर पेशंट पाठवले सर तुम्ही. ज्यांना पण त्रास होता त्यांना पण जे म्हणजे थकले. बनारसी आहे आमची एक म्हटलं का माझी बाई होती तर ते अक्षरशः रडत होते. राईट राईट. आणि मी स्वतः आणलं त्यांना इथं. हो ना. आणि आज ते सगळं त्यांचे म्हणजे त्यांच्या जे जीवनामध्ये आज मस्तपैकी आनंद आहे. हा सर तुमचा विश्वास आहे. आणि ज्या तुम्ही विश्वासाने पेशंट पाठवता त्या पेशंटला पण म्हणजे एक कॉन्फिडन्स असतो की इथे आपल्याला आराम भेटणार म्हणजे भेटणार. इथं आल्यानंतर 50% मला असं वाटतं की मी इथं बरं होणार आणि 100% बरं होतोच. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. सत्य सर हा विश्वास आहे सर तुमचा आमच्यावरती. आणि विश्वास तुमच्यावर आणि तुम्ही ते त्याचं सोल्युशन करतात. लेप लावायचं काम नाही, काहीच नाही. फिजिओथेरपी हे एक नंबर इलाज आहे. म्हणजे हे जे दुखण्यात कमरेचे हाडांचे याच्या थेरपी हा इलाज आहे. माझा एक्सपिरियन्स सांगतो मी. आणि आणखी अशी जर पेशंट असतील त्यांनी इकडे जायचं नाही. बिलकुल डॉक्टर साहेबांनी 10 दिवस सांगितले तर 20 दिवस करायचे. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि बिलकुल म्हणजे दुखणं असं कायम उघडून टाकतात तुम्ही. क्या बात. धन्यवाद सर. हे तुमचे अनमोल वचन आम्हाला नक्कीच खूप कामात पडतील. आणि सर कधी पण तुम्हाला वाटलं तुम्ही बिंदास न सांगतो तुम्ही येताच आणि येऊ शकता. ठीक आहे सर. धन्यवाद. आपण बघतो यांच्यामध्ये एक पाय छोटा एक मोठा आहे. सॅक्रम आपण पुढे करतो आहे. सॅक्रम बेस अँटेरियर सॅक्रम आहे. सॅक्रम बेस अँटेरियर. माझ्या कडावरती झोपाल बरं. माझ्या कडावरती झोपा. सर का इकडे सर का अजून सर का इकडे अजून. व्हेरी गुड. छान. वरचा पाय मोडा. हा आता हलका थोडा पोटात मोडा झाला. व्हेरी गुड. लांब श्वास घ्या, सोडा. गॉड. असा पाय लांब ठेवायचा. लांब श्वास घ्या, सोडा. अंग कडक करता. लांब श्वास घ्या, सोडा. अंग हलकं सोडा म्हणतात तुम्हाला. लांब श्वास घ्या, सोडा. लांब श्वास, सोडा. उडून बसा. रिलॅक्स वाटतंय. हो. या इकडे माझ्याकडे फेस करा. वाकून बघा. आता वाकून बघा. वाकून पुढे वाकून बघा. हा पूर्ण बघा. रिलॅक्स झालाय बऱ्यापैकी. उभे राहा सरळ. मागे जा. कमरीवरती हात ठेवा. हा गुड. रिलॅक्स झाला आहे. एक नंबर. बसून घ्यायचं.